दिवाळीचा सण आलेला आहे, महागाई जास्त वाढलेली आहे. तिथं 2 किलो तेल घ्यायचं, तिथं 1 किलोच तेल घेऊन भागवावं लागतं. आणि तेलाचे दर जास्त वाढलेले आहेत, शेतीतलं उत्पन्न नाही. सोयाबीन आलेलं आहे, ते पण गोगलगाईनं पावसामुळे वाटोळं झालेलं आहे, हातात आलेलं नाही अजून. डाळीचे भाव कसे आहेत? डाळीचे पण भाव जास्त वाढलेले आहेत. इतर किराणा मालाचा भाव? किराणा मालाचा पण भाव जास्त झालेला आहे. आता दिवाळी कशी करायची? काय करायची? तिथं 2-3 किलो लागायचं, तिथं 1.5-2 किलो मध्ये भागवावं लागतं. मग बजेट कसं आहे? म्हणजे बजेट खूप कमी आहे, कारण शेतीतलं पण उत्पन्न नाही. सोयाबीनचं पण सगळं पावसामुळे वाटोळं झालेलं आहे. दिवाळीच्या हिशोबानं गिराईक थोडं कमी जास्त आहे. गेल्या आठवड्यात तेलाचे भाव थोडे कमी होते, आता थोडे वाढलेले आहेत आणि माल पण मार्केटमध्ये शॉर्टेज आहे. त्याच्या हिशोबानं 2-5 रुपये रोज कमी जास्त भाव होतेच. दिवाळीच्या हिशोबाचा सण आहे तर लोक तेवढी आवक नाही गिराईकाची. पण दिवाळीला समजा 5 किलो घ्यायचं आहे, 2 किलोवर भागवा लागले. 2 किलो घ्यायचं ते गिराईक 1 किलो घेत आहे. आणि डाळीमध्ये सारखा चढ उतार आहे. तुरीचे डाळ फक्त वाढले, तूर डाळीचे भाव वाढलेले आहेत. तुरडाळाला रोज 2-5 रुपये कमी जास्त भाव होते. आणि बाकीचे ग्राहक अजून सुटलेलं नाही दिवाळीच्या हिशोबाने. दरवर्षीच्या आणि या वर्षीच्या भावाच्या हिशोबाने काय फरक वाटतो? दरवर्षी कमी जास्त होतच राहत आहे, पण गेल्या वर्षीच्या हिशोबात ह्या वर्षी थोडे जास्त आहेत भाव डाळीमध्ये. साधारण किती रुपये जास्त गेल्या वर्षीच्या तुलनेत? गेल्या वर्षीच्या तुलनेत किलोला 20 रुपयाच्या हिशोबाने जास्त आहेत आता तूर डाळीचे भाव. नाव का? मनीष कुमार मदनलाल सोमानी.